विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनल मध्ये परम वायसरी। आज आपण पाहणार आहोत प्रोजेक्ट आणि मोशनचा भाग 3। यामध्ये फर्स्ट पॉइंट आहे पा, पार्टिकल पासिंग थ्रू टू डिफरेंट पॉइंट्स ऍट द सेम टाइम। सपोज आपण एक प्रोजेक्टाइल थ्रो केला आणि तो प्रोजेक्टाइल थ्रो केल्यानंतर काय असेल, ए आणि बी हे दोन डिफरेंट पॉइंट असतील त्या प्रोजेक्टाइलच्या ट्रॅजेक्टरीवरचे, ज्यांची हाइट कशी असणार आहे सेम। तो वी हैव टू फाइंड आउट द रिलेशन बिटवीन T1, T2 एंड Y। T1 हा काय असणार आहे, O टू A येण्यासाठी लागणारा वेळ, आणि T2 काय असणार, O टू B त्या प्रोजेक्टरला या ट्रॅजेक्टरीच्या अलॉंग मूव होण्यासाठी लागणारा वेळ। तो दिस इज अ वर्टिकल मोशन, दॅट्स वाय वी हैव इक्वेशन SY इक्वल्स टू UYT मायनस हाफ GT स्क्वेअर। तो बघा इथे काय करू आपण, A साठी आणि B साठी दोन वेगळे इक्वेशन्स तयार करू। फर्स्ट ऍट पॉइंट A काय होईल, यू साइन थीटा T1 मायनस हाफ GT1 स्क्वेअर, याला इक्वेशन नंबर 1 म्हटलं। तसंच वाय इज इक्वल्स टू यू साइन थीटा T2 मायनस हाफ GT2 स्क्वेअर, इक्वेशन 2। ॲज LHS आर सेम, वी कॅन कम्पेअर द RHS। तो इक्वेशन 1 अँड 2 चे RHS कम्पेअर करू, तो काय येईल, यू साइन थीटा T1 मायनस हाफ GT1 स्क्वेअर इज इक्वल्स टू यू साइन थीटा T2 हाफ GT2 स्क्वेअर। याच्यामध्ये बघा, यू साइन थीटा वी कॅन टेक इट कॉमन। तो काय करू शकतो, T1 मायनस T2 हा मायनस च्या इकडे गेल्यानंतर प्लस होईल, इथे G/2 इथे G/2 काय झाला, कॉमन निघाला। तो काय राहील, T1 स्क्वेअर मायनस T2 स्क्वेअर। आपल्याला एक छोटासा फॉर्म्युला माहिती आहे, A स्क्वेअर मायनस B स्क्वेअर इज इक्वल्स टू A मायनस B आणि इंटू A प्लस B। तो इथे कसं करता येईल आपल्याला, T1 मायनस T2 इंटू T1 प्लस T2, T1 मायनस T2, T1 मायनस T2 काय होईल, कॅन्सल। तो इकडे काय राहिला, T1 प्लस T2। बघा, जी इंटू T1 प्लस T2 अपॉन 2 हा ॲज इट इज राहिला, आणि इकडे काय राहिला, यू साईन थीटा। नाउ दिस इज इक्वेशन 3। या यू साईन थीटाची व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट करू, आयदर इक्वेशन 1 ऑर इक्वेशन 2, आपण इक्वेशन 1 मध्ये टाकू। तो बघा, G/2 T1 प्लस T2 इंटू T1 हा कुठून आला, T1 हा T1 मायनस हाफ GT1 स्क्वेअर। तो बघा, याला आपण आता सिम्प्लिफाय करू, G/2 दोन्ही मधून कॉमन घेतला, मीन्स 1/2 G, देन इथे काय राहिलं होतं, T1 प्लस T2 इंटू T1 मायनस T1 स्क्वेअर। इथला T1 कॉमन घेऊ, परत काय राहिला, T1 प्लस T2 मायनस T1, तो T1 विल गेट कॅन्सल। तो फायनली काय राहिला, वाय इज इक्वल्स टू 1/2 G T1 T2। दिस इज रिक्वायर्ड एक्सप्रेशन। आपण आता नेक्स्ट पॉइंट पाहू, पा द टाइम टेकन बाय प्रोजेक्टाइल ॲट टू डिफरंट पॉइंट्स ॲट अ कॉमन हाईट, म्हणजे कॉमन हाईटला टाइम किती लागेल त्यासाठी आपल्याला इक्वेशन मिळवायचे। तो बघा, वर्टिकल मोशनसाठी इक्वेशन कसे, वाय इज इक्वल्स यू साइन थीटा टी मायनस हाफ GT स्क्वेअर। तो आपण याला 2 ने मल्टिप्लाय केलं, हा डिनॉमिनेटर आपण कॅन्सल करता येईल, 2y 2 यू साइन थीटा टी हाफ निघून गेला GT स्क्वेअर। तसंच आपल्याला हा जी काढून टाकायचा असेल, तर काय करतो, जी ने पूर्ण इक्वेशनला मल्टिप्लाय केलं, तो जी कॅन्सल झाला, टी स्क्वेअर मायनस हा इकडे प्लसचा मायनस, 2u sin थीटा अपॉन g इंटू टी प्लस हा 2y/g इज इक्वल्स टू 0, याला इक्वेशन नंबर 1 म्हणू। पुढे बघा, टी इक्वल्स टू हे क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार झालं, त्यामुळे आपण एक फॉर्म्युला यूज करू शकतो। आठवा, क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये फॉर्म्युला मेथड काय होती, x इज इक्वल्स टू मायनस b प्लस ऑर मायनस रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac अपॉन, पुढे काय होतं, 2a। तो इथे बी ची व्हॅल्यू काय, 2u sin थीटा अपॉन g, तो इथे मायनस बी चा मायनस मायनस काय झाला, प्लस प्लस ऑर मायनस रूट ऑफ b स्क्वेअर, म्हणजे याच ब्रॅकेटचा स्क्वेअर मायनस 4, a किती होता, 1 इंटू c, c काय, 2y/g, अशा पद्धतीने हे आपल्याला इक्वेशन लिहिता येईल। तो आपण काय करू, हा ब्रॅकेट कॉमन घ्यायचा प्रयत्न करू, तो हा ब्रॅकेट इथे कॉमन घेतला, काय राहिला, 1। तो काय येईल इकडे, इथे बघा, इथे कॉमन घेताना आपल्याला 2 कॉमन घ्यायचा होता, 2 होता, 4 इज नथिंग बट 2 स्क्वेअर, तो आपण 2 स्क्वेअर कॉमन घेतला, तो हा 4 निघून गेला, इथे काय राहिला, 2y। इथे आपल्याला जी स्क्वेअर कॉमन घ्यायचा होता, इथे जी नाहीये, जी ने मल्टिप्लाय जी ने डिवाइड, तो इथे काय आला, न्यूमरेटरला जी राहिला, डिनोमिनेटरचा जी स्क्वेअर निघून गेला, तो 2yg। इथे यू स्क्वेअर साईन स्क्वेअर थीटा आपल्याला कॉमन घ्यायचा होता, इकडे यू स्क्वेअर साईन स्क्वेअर थीटा नाहीच आहे, मग मल्टिप्लाय बाय यू स्क्वेअर साईन स्क्वेअर थीटा डिवाइड बाय यू स्क्वेअर साईन स्क्वेअर थीटा, न्यूमरेटरचा निघून गेला, डिनोमिनेटरला राहिला। तो अशा पद्धतीने हे इक्वेशन ऍडजस्ट केलं। आता आपण या पूर्ण ब्रॅकेटचा रूट घेऊ, याचा रूट काय, 2u sin थीटा/g, तो 2u sin थीटा/g आपण काय घेतेल, कॉमन घेते, 2 कॅन्सल करते, बघा, 2u sin थीटा/g कॉमन घेतला, इथे काय राहिला, 1 प्लस ऑर मायनस रूट ऑफ,
वन माइनस टू वाई जी अपॉन यू स्क्वेर साइन स्क्वेर थीटा, तो इतने टू टू कैंसल यू साइन थीटा अपॉन जी वन प्लस और माइनस रूट ऑफ वन माइनस टू वाई जी अपॉन यू स्क्वेर साइन स्क्वेर थीटा। ऐक्चुअली इतने प्लस साइन कभी वापरला ऐट पॉइंट बी सा प्लस असेल आणि माइनस कभी वापरला ऐट पॉइंट ए, म्हणजे टाइम हैज टू वैल्यूज, फर्स्ट वेन वी टेक द प्लस साइन द टाइम विल बी ग्रेटर एंड वेन वी टेक द माइनस साइन द टाइम विल बी स्मॉलर। अपन जे आतापर्यंत पाहिलं ती कोणती मोशन होती आठवा, अपन फर्स्ट टाइप पाहिला होता प्रोजेक्टाइल मोशन चा, दैट इज ऑब्लिक प्रोजेक्टाइल मोशन किंवा ग्राउंड टू ग्राउंड प्रोजेक्शन। अपन आतापर्यंत जे काही पार्ट स्टडी केला तो होता ऑब्लिक प्रोजेक्टाइल मोशन च्या अंडर। आता यानंतर अपन एक नवीन टाइप स्टार्ट करणार आहोत, तो आहे द प्रोजेक्टाइल मोशन अलॉन्ग द हॉरिझॉन्टल, म्हणजे त्यालाच हॉरिझॉन्टल प्रोजेक्टाइल मोशन किंवा हॉरिझॉन्टल प्रोजेक्शन असं म्हणता येईल। बघा कसं एक्झाम्पल घेता येईल, प्रॅक्टिकल एक्झाम्पल बघितलं, तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये काय केलं, पेन असा थ्रो करून मारला, तर ही जी मोशन असणार आहे ही असेल हॉरिझॉन्टल प्रोजेक्टाइल मोशन। मग आता यासाठी कंडिशन काय, की ग्राउंडपासून तुम्ही थोड्या हाईटला असले पाहिजे किंवा एखाद्या टावरवरून तुम्ही एखादी वस्तू हॉरिझॉन्टली थ्रो केली असेल तर दॅट प्रोजेक्टाइल विल फॉलो पाथ लाईक दिस, दिस इज द ट्रॅजेक्टरी ऑफ दॅट प्रोजेक्टाइल। मग बघा यू या वेलॉसिटी आपण त्या प्रोजेक्टाइलला थ्रो केला तर इथे पी या ठिकाणी आल्यानंतर इट विल कवर सर्टन हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट एज वेल एज व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट, दॅट फॉर द पोझिशन ऑफ प्रोजेक्टाइल ऍट इन एनी इन्स्टंट ऑफ टाइम विल बी एक्स कॉमा वाय, त्याचे कॉर्डिनेट्स असतील। द टँजंट ड्रॉन ऍट दिस पॉइंट विल बी द इट्स इन्स्टंटेनियस वेलॉसिटी, तो वी विल रिझॉल्व दिस कंपोनंट व्ही इन टू व्ही एक्स अँड व्ही वाय। आपल्याला माहिती आहे हॉरिझॉन्टल कंपोनंट व्ही एक्स असतो, व्हर्टिकल कंपोनंट व्ही वाय असतो, परंतु ही हॉरिझॉन्टल आपण बघितलं ओव्हरऑल प्रोजेक्टाइल मोशनमध्ये द हॉरिझॉन्टल कंपोनंट ऑफ वेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट, दॅट्स वाय व्ही एक्स इज इक्वल्स टू यू अँड द व्हर्टिकल कंपोनंट इट विल गोज ऑन इन्क्रीजिंग ड्यू टू ग्रॅव्हिटी। तो आपण काय करू, वी विल सी द इक्वेशन फॉर द ट्रॅजेक्टरी। बघा हॉरिझॉन्टल मोशन पहिलं स्टडी करू, बघा आपण काय केलं प्रोजेक्टाइल पूर्णपणे इनिशियली ओनली देर इज ओनली वन कंपोनंट ऑफ वेलॉसिटी दॅट इज हॉरिझॉन्टल, यू इज कम्प्लीटली अलॉन्ग द हॉरिझॉन्टल, दॅट्स वाय द वर्टिकल कंपोनंट इज झिरो, तो यू एक्स इज इक्वल्स टू यू बट यू वाय इज इक्वल्स टू झिरो ऍट अ टाइम आपण कंपॅरिझन बघतोय। ऍज यू एक्स इज इक्वल्स टू कॉन्स्टंट ए एक्स इज इक्वल्स टू झिरो अँड ड्यू टू ग्रॅव्हिटी द ऍक्सिलरेशन ए वाय इज इक्वल्स टू प्लस जी, अशा पद्धतीने आपण हे बघू शकतो। तो बघा एक्स इज इक्वल्स टू यू टी दॅट फॉर टी इज इक्वल्स टू एक्स अपॉन यू, याला इक्वेशन नंबर वन म्हणू, तो एस वाय इज इक्वल्स टू यू वाय टी प्लस हाफ जी टी स्क्वेअर, डाउनवर्ड मोशन आहे दॅट्स वाय प्लस। इथे यू वाय किती होता इनिशियली झिरो, देर वॉज नो व्हर्टिकल कंपोनंट, झिरो इंटू टी प्लस हाफ जी टी स्क्वेअर, तो इथे काय केलं हा पार्ट पूर्ण झिरो झाला, तो वाय इज इक्वल्स टू हाफ जी टी स्क्वेअर इक्वेशन नंबर टू। नाव कंबाइनिंग दीज टू इक्वेशन्स फ्रॉम इक्वेशन वन अँड टू टी ची व्हॅल्यू काय टाकणार तुम्ही एक्स अपॉन यू ब्रॅकेट स्क्वेअर, देअरफोर वाय इज इक्वल्स टू हाफ जी एक्स अपॉन यू ब्रॅकेट स्क्वेअर, देअरफोर वाय इज इक्वल्स टू हाफ जी एक्स स्क्वेअर अपॉन यू स्क्वेअर, दिस इज द रिक्वायर्ड एक्सप्रेशन। मीन्स आपल्याला हॉरिझॉन्टल प्रोजेक्टाइल मोशनची ट्रॅजेक्टरी कशी मिळाली, वाय इज इक्वल्स टू हाफ जी एक्स स्क्वेअर अपॉन यू स्क्वेअर, दिस इज द रिक्वायर्ड एक्सप्रेशन। आपण आता पाहू टाइम ऑफ फ्लाईट, बघा म्हणजे ओ पासून पॉइंट बी पर्यंत जाण्यासाठी त्या प्रोजेक्टाइलला किती वेळ लागतो, दॅट इज कॉल्ड एज टाइम ऑफ फ्लाईट। लक्षात ठेवा आपण मागे काय केलं होतं, असा पाथ होता ट्रॅजेक्टरी, आता मात्र पाथ काय झालाय थोडासा चेंज झालाय। पाथ कुठलाही असेल तर इनिशियल आणि फायनल पॉईंटमध्ये जे काही त्याचा डिस्प्लेसमेंट होईल त्यासाठी लागणारा वेळ दॅट इज नथिंग बट द टाइम ऑफ फ्लाईट। तर बघा फॉर व्हर्टिकल मोशन आपल्याला माहिती आहे व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट इज वाय इज इक्वल्स टू एच अँड इनिशियल व्हर्टिकल कंपोनंट ऑफ वेलॉसिटी इज झिरो, तो एस वाय इज इक्वल्स टू यू वाय टी प्लस हाफ जी टी स्क्वेअर इक्वेशन नंबर फर्स्ट। तो ऍट पॉइंट पी वेन द प्रोजेक्टाइल रिचेस द पॉइंट पी देन काय होत सांगा, एस वाय विल बिकम एच अँड यू वाय इज झिरो बट स्मॉल टी इज इक्वल्स टू कॅपिटल टी, म्हणजे टोटल टाइम जो लागणार त्याला आपण काय म्हटलं टाइम ऑफ फ्लाईट प्लस हाफ जी कॅपिटल टी स्क्वेअर, तो हे काय झालं झिरो, तो एच इज इक्वल्स टू हाफ जी कॅपिटल टी स्क्वेअर। बघा
divide so 2 multiply lagela. So gt square will be equals to 2h, and we have to find out the t. So capital T is equals to root of 2h upon a multiply sa g divide la. This is the required expression for time of flight of horizontal projectile motion. Expression for the horizontal range of projectile. बघा horizontal range म्हणजे काय? The distance travelled by projectile in horizontal direction or along the x-axis. बघा for horizontal motion, ux is equals to किती होता? u. ax already आपल्याला माहिती आहे, सॉरी ax is equals to काय होता? 0. कारण की u is equals to constant, therefore ax is equals to 0. तो sx is equals to ux into t, या equation number 1 म्हणू. पुढे बघा at point p काय बरं, sx is equals to x coordinate is equals to horizontal range capital R and the small t is equals to capital T. आपल्याला माहिती आहे पूर्ण ट्रॅजेक्टरी कव्हर करण्यासाठी लागणारा वेळ काय असतो? कॅपिटल टी. तो बघा sx व्हॅल्यू कशाची घेईल? कॅपिटल R. ux कशाची व्हॅल्यू घेईल? u. स्मॉल टी इज इक्वल्स टू कॅपिटल टी. बट आत्ताच बघितलं आपण कॅपिटल टी वॉज टू रूट ऑफ टू एच अपॉन जी, ही व्हॅल्यू इकडे सबस्टिट्यूट करू. तो आर इज इक्वल्स टू यू इन ब्रॅकेट रूट ऑफ टू एच अपॉन जी. दिस इज द required expression or the expression for horizontal range of the projectile. Oblique projectile motion मध्ये पाहिलं होतं की projectiles at any instant of time what was the displacement. तसंच आपण इथे horizontal projectile motion मध्ये देखील देखणार बघणार आहे. बघा p या ठिकाणी what is the displacement of projectile. तो in two dimension vector r is equals to xi cap plus y j cap equation number 1. For horizontal motion, x is equals to ut, equation number 2. For vertical motion, y is equals to half gt square. बघा x value भेटली, y ची value भेटली. We will substitute these values in equation 1. Then you will get the equation for displacement or the expression for the displacement vector. But आपल्याला जर magnitude find out करायचे असेल तर काय करणार? We have to take the mod. Mod of vector r is equals to root of i च्या शेजाऱ्याचा square plus j च्या शेजाऱ्याचा square. म्हणजे root of x square plus y square. This is an expression for magnitude of displacement vector. Instantaneous velocity at point P. बघा आपल्याला P या ठिकाणी काय करायचे? We have to find out the instantaneous velocity. म्हणजे vector v is equals to vx i cap plus vy j cap equation number 1. For horizontal motion vx is equals to u and for vertical motion uy is equals to 0 but vy is equals to uy plus gt. काय केलं आपण इथे? v इज इक्वल्स टू यू प्लस ए टी इक्वेशन यूज केला. देअरफॉर एज यू वाय इज इक्वल्स टू 0 तो काय होईल? 0 प्लस जी टी, दॅट इज जी टी. व्ही वाय इज इक्वल्स टू जी टी इक्वेशन नंबर 3. बघा इथे व्ही एक्स भेटला, इथे व्ही वाय भेटला. आपल्याला जर काय पाहिजे असेल? इन्स्टंटेनियस व्हेलॉसिटीचं इक्वेशन हवं असेल तर या दोन व्हॅल्यू इथे आपण सबस्टिट्यूट करणार. आणि जर आपल्याला मॅग्नेट्यूड हवं असेल तर काय करू? मॉड ऑफ वेक्टर व्ही इज इक्वल्स टू आय च्या शेजाऱ्याचा स्क्वेअर प्लस जे च्या शेजाऱ्याचा स्क्वेअर. म्हणजेच mod of vector r is equals to root of vx square plus vy square equation number 4. This is required expression or the magnitude of instantaneous velocity of the projectile. Direction of displacement vector. This is the displacement vector. So horizontal सोबत किती angle तयार केला? alpha. तो आपण काय करू? tan alpha is equals to vertical, that is y, upon horizontal, that is x. Therefore tan alpha is equals to y by x. So alpha is equals to tan inverse of y upon x. This is equation number 1. Then direction of instantaneous velocity. Vector v. बघा horizontal सोबत किती angle तयार केला? phi. तो tan phi is equals to vy upon vx, means vertical upon horizontal. तो phi is equals to tan inverse of vy by vx. These two are the required expressions or the direction of displacement vector as well as instantaneous velocity vector. आपण आता थर्ड टाईप पाहणार आहोत प्रोजेक्टाईल मोशनचा. फर्स्ट टाईप आठवा कुठला होता? ऑब्लिक प्रोजेक्टाईल मोशन. सेकंड टाईप कुठला होता? हॉरिझॉन्टल प्रोजेक्टाईल मोशन. अँड द थर्ड टाईप विल बी प्रोजेक्टाईल मोशन अलॉंग द इन्क्लाइन प्लेन. मीन्स काय केलं बघा, दिस वॉज द ओरिजिनल एक्स अँड वाय ऍक्सिस. आपण हे ग्राउंड घेतलं होतं आणि हा व्हर्टिकल काय घेतला होता? वाय ऍक्सिस घेतला होता. इथे काय केलं आपण? या ग्राउंडला थोडंसं एलिव्हेट केलं अल्फा एवढ्या अँगलने अँड देन प्रोजेक्टाईल इज थ्रोन. Then this will be a oblique projectile motion but along the inclined plane. Means this is very similar to oblique projectile motion. फक्त काय झालंय? ग्राउंड पासून अल्फा एवढ्या अँगलचे एलिव्हेशन झाले. तो आपण काय केलं? इथे बायजिओमेट्री हा जो अँगल असणार आहे अल्फा, तो ए वाय इज इक्वल्स टू काय? जी ला आपण काय केलं? रिझॉल्व केलं. दिस विल बी जी कॉस अल्फा. ए एक्स काय असेल? इट विल बी
जी साइन अल्फा, आता अपन अपवर्ड मोशन बघतोय त्यामुळे इथे काय घेतलं माइनस जी साइन अल्फा आणि माइनस जी कॉस अल्फा। तसा यूएक्स काय होता, हॉरिजॉन्टल चलन काय ना यू कॉस थीटा एंड वर्टिकल चलन यू आहे काय यू साइन थीटा। तो बघा टाइम ऑफ फ्लाइट आपले जे ओरिजिनल इक्वेशन होते तेच इक्वेशन से, फक्त थोडासा मी तुम्हाला चेंज सांगणार आहे। काय करायचं 2u / g च्या ऐवजी म्हणायचं 2uy / ay। तो ay ची व्हॅल्यू इकडे बघा काय होती माइनस जी कॉस अल्फा, एक्चुअली माइनस साइन काय घेणार नाही टाइम आहे ठीक आहे। देन मॅक्सिमम हाइट पुढे बघा uy स्क्वेअर अपॉन 2ay, इथे काय करायचे सेम uy ची व्हॅल्यू काय होती u sin थीटा, u स्क्वेअर sin स्क्वेअर थीटा अपॉन 2 as it is, एंड g ची व्हॅल्यू g cos अल्फा। तसंच हॉरिझॉन्टल रेंज काय होता ux * कॅपिटल T, आपण s = 2 ut + half at square बट अलोंग द हॉरिझॉन्टल यूज करणार आहे। तो x विल द डिस्प्लेसमेंट अलोंग द हॉरिझॉन्टल विल बी x is equals to ux capital T plus half ax capital T square, but आपण यांच्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू, दिस विल बी द रेंज r is equals to u cos theta into capital T minus ax ची व्हॅल्यू काय होती minus बघा g sin alpha, तो minus g sin alpha capital T square as it is। म्हणजे इन्क्लाइंड प्रोजेक्टाइल मोशन मध्ये आपण काय करायचे फक्त हे दोन फॉर्म्युले खूप इम्पॉर्टंट आहेत, हे जर लक्षात ठेवले तर सगळे ऑब्लिक प्रोजेक्टाइल मोशनचे फॉर्म्युले आपण इन्क्लाइंड प्रोजेक्टाइल मोशन मध्ये व्हॅलिड असतील। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका। मी परमेश्वर कोठोळे, ओम कोचिंग क्लासेस 4, थँक्यू।